राज्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती तसेच महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायती या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्गास आरक्षण देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे महाराष्ट्र शासनाने समर्पित आयोग स्थापन केला आहे. राज्यातील ग्रामीण आणि शहरी भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील नागरिकांच्या मागास प्रवर्गातील आरक्षणासाठी जनतेची मते जाणून घेण्यासाठी या क्षेत्रात काम करणाऱ्या विविध सामाजिक संघटना यांची निवेदने स्वीकारण्यासाठी या समर्पित आयोगाने विभागवार कार्यक्रम जाहीर केला आहे. समर्पित आयोगाचे सदस्य शनिवारी दिनांक 21 मे 2022 रोजी सकाळी 9:30 ते 11:30 वाजता विभागीय आयुक्त कार्यालय पुणे येथे भेट देतील. रविवारी दिनांक 22 मे सकाळी 9:30 ते 11:30 वाजता विभागीय आयुक्त कार्यालय औरंगाबाद, तर याच दिवशी सायंकाळी 5:30 ते 7:30 पर्यंत विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक येथे भेट देतील. बुधवारी दिनांक 25 मे रोजी 2:30 ते 4:30 वाजता विभागीय आयुक्त कार्यालय कोकण भवन येथे भेट देतील. तर शनिवारी दिनांक 28 मे रोजी 9:30 ते 11:30 वाजता विभागीय आयुक्त कार्यालय अमरावती येथे आयोगाने भेट दिल्यानंतर त्याच दिवशी 4:30 ते 6:30 विभागीय आयुक्त कार्यालय नागपूर येथे हा आयोग नागरिकांची मते जाणून घेणार आहे. या समर्पित आयोगाच्या नागपूर येथील भेटीत ज्या नागरिक तसेच संस्था संघटनांनी आपली मते मांडायची आहेत त्यांनी नागपूर विभागीय आयुक्त कार्यालयात आपली नावाची नोंदणी शुक्रवारी 27 मे रोजी 6:00 ते 6:00 करावी. तसेच यासाठी संबंधित विभागीय आयुक्त कार्यालयाशी संपर्क करावा असे आवाहन या समर्पित आयोगाचे सदस्य सचिव पंकज कुमार यांनी केले आहे. बीकेबी न्यूज साठी कॅमेरा पर्सन रोशन बोकडे सह वैदेही चव्हाण यांची रिपोर्ट. लव यू दीपिका, बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि.